त्यामुळे जे फायदे झालेले आहेत ते आज तुम्हाला मी दाखवणार आहे। तुला जेवायचं नाही का रे? वाजले किती? किती हाका तुला मारलं जेव? असं वाटलं की केळी पिकणार नाही, पण केळी आपली पिकलेली आहेत बघा कशी मस्त अशी तरी पण आली छानपैकी। कुठे चालला? अरे बरोबर ये पाणी ते तर ये। नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये। झालेलं आहे आपलं रोजचं रुटीन बघा चालू झालेलं आहे। थोडीफार जी कामं होती ते करून घेतलेले, बागेतलं पण थोडंसं केलेलं आहे। आज ना मी तुम्हाला आपलं चाफ्याचं झाड दाखवणार आहे। मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं खत पाणी करताना, म्हणजे त्या झाडाची की नाही वाढ होत होती, म्हणजे ग्रोथ नव्हती होत। मला वाटतं बरेच महिने त्याला खत पाणी पण केलं नव्हतं, तर शेणखत वगैरे मी घातलं होतं, राख टाकले होते आणि आत्ता त्याला फुटवे फुटतात ना तसं झालेलं आहे, तर ते तुम्हाला मी दाखवते। आणि अजून एक खत तुम्हाला दाखवलं होतं, भाजीपाला बघा जो असतो ना त्याचं पाणी मी झाडांना टाकलं होतं आणि जो उरलेला पालापाचोळा होता तो मी नेऊन आमच्याकडे आंब्याचं झाड लावलेलं आहे छोटंसं, त्याला टाकलं होतं। तर त्याला पण छानपैकी अशी पालवी फुटलेली आहे। म्हणजे ह्या खतामुळे जे फायदे झालेले आहेत ते आज तुम्हाला मी दाखवणार आहे। म्हणजे बघा खत तर तुमच्याशी शेअर करते, पण त्याचा रिझल्ट हे पण तुम्हाला दाखवायला पाहिजे, त्याच्यामुळे ते आता पटकन दाखवते मी। आणि ते करून झाल्यानंतर लगेच मला जायचं आहे किचनमध्ये, टिफिन बनवायचं आहे आणि भाग्या शेरू यांचं खाणंपिणं जे आहे ते। तर सगळ्यात आधी हे बघा दोघंजणं आपले रामश्याम चंगू मंगू आपले बाहेर फिरून वगैरे आलेले आहेत आणि त्यांना गरमी होते आहे म्हणून असे लोळत पडलेले आहेत। आणि खरंच आज वातावरणामध्ये गरमी आहे। आता सकाळी मगाशी बघा तुम्हाला दाखवलं ना, आता पण सकाळच आहे, धुकं असं छान पडलं होतं, पण धुकं बघा आता गेलेलं आहे आणि आता गरम होतं आहे। कसे झोपलेत गुंडे, त्यांना पाणी दिलं प्यायला, अजिबात प्यायलं नाही। ओ शेठ चला, तर सगळ्यात आधी तुम्हाला मी दाखवते आंबे, जे मगाशी मी जाऊन झाडाखालचे घेऊन आलेले आहे। तुम्हाला पण मी घेऊन जाईन ना, उद्याला जाईन तेव्हा। आज म्हटलं नको असं, आता असे आंबेनं पिकायला सुरुवात झालेली आहे। सकाळी सकाळी उठल्या उठल्या फेरी मारायची की आपल्याला आंबे भेटतात मग। आणि इथे आपलं पक्ष्यांना खाणं पण घातलं आहे, पाणी पण ठेवलं आहे, मोगरा पण छान फुलला आहे। हे बघा हा आपलं चाफ्याचं झाड, ह्याला खत पाणी केलं होतं। आता इथे सगळं साफसफाई करायचं आहे ना, बाकी राहिलं, पण मला ना थोडंसं रिस्की वाटतं, त्याच्यामुळे मी इथे हात नाही घालते, म्हणजे राहू देत। तर हे बघा आता बराच वेळा हे केल्यानंतर ते व्यवस्थित कॅप्चर होते। हे बघा ह्या फांदीला पण बघा दिसतंय असे बारीक बारीक छोटे छोटे ना, बघा ह्या फांदीला पण आहेत असे, आता फुटवे फुटत चाललेत। त्याच्यामुळे हे झाड आता आपलं व्यवस्थित होऊन जाईल आता। तर आपली जी झाडं आहेत ना आंब्याची, ही मागच्या साईडला आहेत ना सगळी लावलेली। तर गेल्या वर्षी पावसाच्या आधी जे लावलेले आहेत ना झाडं, त्याला मी ते खत टाकलं होतं, म्हणजे
ह्या पावसाळ्यामध्ये वर्ष होईल ह्या झाडांना लावू ना. आता मध्ये पण एकदा मी जेव्हा ते पालापाचोळ्याचं खत केलं ना, पाणी ते टाकलं झाडांना आणि ह्या झाडाला टाकलेलं आहे. त्याचा रिझल्ट काय अजून आलेला नाही आहे, तर होईल कारण त्याला जास्त दिवस नाही झाले. आणि बघा हे झाड, ह्या आंब्याच्या झाडाला ते मी खत टाकलेलं आणि अगोदर पालीवर नव्हती, त्याच्यानंतर बघा कशी वाढ झालेली आहे. साईडनी पण छान असे फुटवे वगैरे फुटलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर हे सगळं झालं घरगुती खताचा रिझल्ट आहे तो. त्याच्यामुळे तुम्ही पण जर का काय म्हणतात त्यांना, झाडांची आवड असेल, तुम्हाला बागेची आवड असेल, तर अशा प्रकारे घरगुती खत तुम्ही तयार कराल तर रिझल्ट मिळतो. थोडासा उशीर होतो पण मिळतो. म्हणजे रासायनिक करण्यापेक्षा घरगुती चांगलं आहे असं आहे. आणि आज बघा केसांना असं चापून चुपून तेल लावलं आहे, केस धुवायचेत म्हणून. चला जाऊया आता किचनमध्ये. पहिला आधी ना चूल पेटवते आणि मग जाते किचनमध्ये. आणि अजून पण एक दोन गोष्टी आहेत त्या तुमच्याशी शेअर करायच्यात. तर किचनमध्ये टिफिन वगैरे माझं सगळं बनवून झालं. घरात ते झाड लोट जे काही होतं ते सगळं करून झालं. आणि मग इथे बघा मी सुरुवात केलेली आहे पाणी रिकामी करायला. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सगळं पाणी मी आता भरलेलं रिकामी का करते. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की आमच्याकडे आता बघा धरणाचं काम चालू झालेलं आहे. रस्त्याचं काम आता चालू आहे. आणि आत्ता आज पाण्याचं काम म्हणजे एक दिवस आधी आमच्याकडे मीटिंग झाली होती. आणि त्या मीटिंगमध्ये घरोघरी पाणी द्यायचं असं ठरलं होतं. तर ते पाणीवाले आले होते आणि ते पुढे घर आहेत ना तिथे गेले होते. त्याच्यामुळे पटापट मी रिकामी करून ठेवली भांडी व पुन्हा किचनमध्ये आली. भाग्या आणि शेरू यांना म्हणजे खाणं द्यायचं बाकी होतं. म्हणजे सगळ्यात आधी मी त्यांना खायला होते कारण त्यांना भूक लागली होती. भाग्या चला तिकडे हा चला भाग्या, तू आत आहे भाग्या, तरी जेवायला ये जेवायला गेला ये चल. पाणी पी. हे बघा ह्याचं खाऊन झालं. हां थोडंसं राहिलं आहे ना. पाणी पी. हां बसा खाली आता. आणि एक आखडून बसलं आहे. थांबा जवळ करते. आज चपाती दिली होती आणि चिकनचं सूप. आणि दुसरा बघा आखडून बसलं आहे. हां आणि असं त्यांच्या मागं फिरायचं असतं. म्हणजे अशी कामं जरी ढिगभर असली तरी यांचं एक वेगळं मोठं काम असतं. हा बघा ते बसलं असेल आरामात. त्याला मग अशी किती हाका मारल्या. तुला जेवायचं नाही का रे. वाजले किती. हां किती हाका तुला मारल्या. जेवायचं नाही. तुला भूक नाही लागली. मला भूक लागली ना, आईला भूक लागलेली आहे. जरा जेवा लबाड. खायचं असतं, भूक लागते पण जागचं हलायचं नाही. पुढ्यात द्यायचं सगळं आणून. जरा घ्या. आता 1 मिनिटात सगळं फिनिश होईल पण नखरे किती असतात. आतमध्ये घेताय का. तर चला आता तुम्हाला मी थोडंसं सविस्तर सगळं सांगते. तर हा बघा पाण्याचा टँकर आलेला आहे. म्हणजे आत्ता आमच्याकडे घरोघरी असा पाण्याचा टँकर फिरणार. जोपर्यंत विहिरीचं काम म्हणजे आमच्याकडे विहीर पाडायचं पण काम चालू आहे. म्हणजे मीटिंगमध्ये असं ठरलेलं आहे की रस्ता, लाईट, पाणी यांची सोय आम्हाला आता करून देणार आहेत. जे धरणाचं काम चालू आहे म्हणजे गव्हर्नमेंटतर्फे सगळ्या सोयीसुविधा आम्हाला आता मिळणार आहेत हळूहळू. म्हणजे कित्येक वर्ष झालं आमच्याकडे या सोयींचा अभाव आहे. पण आता धरणाचं काम चालू होतं आहे त्याच्यामुळे हळूहळू का होईना पण थोडंसं गाव आमचं म्हणजे सुधारणा होत चाललेली आहे. तर पाण्याचा टँकर सकाळी ना मला वाटतं काहीतरी 8-8:30च्या दरम्यान आला होता. पण ते आधी मला म्हणाले की मी पुढे जाऊन येतो म्हणजे बाकीचे जे घर आहेत त्यांना पाणी देतो आणि मग शेवटी तुमच्याकडे येतो. तर म्हटलं चालेल म्हणून. तर टँकर की नाही रस्त्यावरच उभा केला होता म्हणजे आपल्या आड्याच्या बाहेरच उभा होता. आणि तिथून मी 1-2 हंडे आणले पण आणि घरामध्ये ओतले पण.
आता काय झालेलं आहे की धरणाचं काम बघा चालू आहे, पण रोडचं पण काम चालू आहे. त्याच्यामुळे आता आमच्या इथे ना गाड्यांची ये-जा चालू असते. तर पाणी भरं होते तेवढ्यात बघा समोरून दुसरी गाडी आलेली आहे आणि ही गाडी त्यांचीच आहे. म्हणजे आता जे काम चाललं आहे ना धरणवाल्यांचं, त्यांचंच काम चालू आहे. त्यांचे सुपरवायझर वगैरे असतात, जे फेऱ्या घालत असतात. म्हणजे काम व्यवस्थित चालू आहे की नाही सगळं लक्ष देण्यासाठी बघा माणसं असतात ना, तर तीच माणसं होती. मग त्यांनी काय केलं की टँकर आहे ना तो आपल्या आड्याच्या आतमध्ये घेतला आणि मग त्यांनी मला सांगितलं की तुम्ही पाईप लावा आणि पाणी तुम्ही भरून घ्या. कारण आता हे शेवटचं घर बघा आपलं राहिलं होतं पाणी भरायचं. त्याच्यामुळे पटापट त्यांनी मग त्यांना रस्ता द्यायचा होता ना, म्हणून मग त्यांनी टँकर लगेच आतमध्ये घेतलं. मी तुम्हाला नेहमी बघा सांगते की देवाच्या मर्जीशिवाय एकही पान हलत नाही. अचानक आम्ही ध्यानीमनी नसताना गावी आलो. आम्ही स्वतःचं घर उभं केलं गावी. म्हणजे कधीही गावी न येणारे आम्ही आज आमचं स्वतःचं घर आहे, जागा आहे, झाडं, जमीन सगळं काही आहे. म्हणजे कुठेतरी बोलतात ना देवाचं नियोजन असतं. देव जेव्हा एक दरवाजा बंद करतो तेव्हा दुसरा दरवाजा आपल्यासाठी खुला करून ठेवलेला असतो आणि तसंच आमच्या बाबतीमध्ये झालेलं आहे. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये एका ताईने कमेंट केली होती की ताई आता धरणाचं काम चालू झालेलं आहे, तर तुमचं घर जे आहे ते आता तुटणार आहे का? तर या बाबतीत बघा आम्हाला अजून तरी काहीही माहीत नाही आहे. पण जेव्हा सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती पडतील तर तेव्हा सगळ्या गोष्टी ज्या काय असतील ना त्या मी तुमच्याशी शेअर करीनच. पण सध्या तरी मला असं वाटतं की अजून काही वर्ष तरी आम्हाला नाही वाटत आहे की आमची घरं जातील म्हणून. कारण धरणाचं काम कसं म्हणजे नुकतंच बघा अजून तसं चालू झालेलं आहे. आता ते पूर्ण व्हायला पण अजून 1-2-3 वर्ष तरी जातील आणि नंतरला बाकीच्या पुढच्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे सध्या जे काही चाललेलं आहे ते तसंच नॉर्मल जे आपलं लाईफ आहे ना त्याप्रमाणे सगळं चालू आहे. तर जेव्हा वेगळं असं काही होईल त्या गोष्टी सगळ्या मी तुमच्याशी शेअर करीनच. तर आता ही एक गोष्ट बघा वेगळी झालेली आहे. म्हणजे रस्त्याचं काम आमचं चालू झालेलं आहे, ती एक सगळ्यात मोठी गोष्ट झाली आहे. पाण्याचं ती एक सगळ्यात मोठी गोष्ट झालेली आहे आणि म्हणूनच आज सविस्तर बघा ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. तर इथे सगळं माझं पाणी वगैरे भरून झालं, ते भाऊ पण बघा निघून गेले आणि माझं जे बाकीचं जे रुटीन होतं ते केलं, देवपूजा करून घेतलेली आहे आणि किचनमध्ये पण थोडंसं काम होतं ते सगळं आवरलं. आणि इथे तुम्हाला देवाच्या पुढ्यात बघा ही फुलं मी दिसत आहेत ना ती साईडला करून ठेवले आहेत. त्या फुलांचं मला धूप असतं ना ते बनवायचं, त्याच्यामध्ये ठेवणार आहे मी. केसाचा टोप पांढरा झाला आहे, कलर लावायला पण टाईम नाही, इतकं असं सगळं झालेलं आहे. आता जरा ना 5 मिनटं बसते निवांत बसत नाही आहे. इथे आपलं काम चालू आहे. केळी बघा तुम्हाला मी मागे दाखवलेली, आपला घड पडलेला कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल तर कुणाला पण बघा थोडीशी पाठवून दिली. मला असं वाटलं ती केळी पिकणार नाही, पण केळी आपली पिकलेली आहेत. आत्ता माझं लक्ष गेलं, मी अशी सहज आहे ना ते खोललं ना म्हटलं बघूया, तर ही बघा छान अशी ना केळी आपली नरम पडलेली आहेत. आता 1-2 केळी खाल्ली आम्ही, करिश्मा आणि मी पण, छान झालेले आहेत तयार. ही बघा मग थोडीशी जरा अशी ना इथे बघा काळी पडलेत, कॉर्नरला दिसते, त्याच्यामुळे लवकर असं खाऊन म्हणजे संपवायला पाहिजे असं. हे बघा झाली पिकली. मला वाटलं पिकतात की नाही, नंतर एवढ्या केळ्यांची म्हटलं भाजी कोण खाणार आहे. आता केळी कशी तयार झाली तर आपण कसं खाऊ शकतो ना. तर छान आहेत, चवीला पण छान गोड आहेत आपली घरची केळी. बरं झालं काल मी कुणालला पाठवली, ती कुणालला नाही म्हणत की आई नको गं, कोण भाजी करून खाणार आहे. पण त्याला मी म्हणाले की नाही बाबा घेऊन जा, निदान भाजी तरी कोणाला तरी खाऊ देत ना. पण ठीक आहे, केळी आपली पिकलेली आहेत. आणि मला वाटतं मी काहीतरी मला वाटतं 5-6 डझन तरी मी दिले असतील. हां 5-6 डझन दिले होते. बरं झालं दिलं ते, चांगलं झालं. चला आता हे ना थोडीशी साईडला करून ठेवते आणि कुठे लागलेली आहेत ना ती अशी वेगळी करून ठेवते. आमचा कैदी नंबर 1. आमचा आता टाईम झाला आहे संध्याकाळचा फिरायचं ना, 5 वाजले संध्याकाळची. आम्ही गरमीने हैराण झालो होतो, बाथरूममध्ये बसलो होतो. आत्ता त्याला मी बाहेर बघा घेऊन आली आणि साखळी बांधली, कारण आता हा जो टायमिंग आहे ना तो ह्यांचा बाहेर पळायचा टायमिंग आहे. आणि मगाशी काय सांगू तुम्हाला, इथे समोर इतके लावे आले होते, आपले केळण तिथे
12-13 लावे आले होते आणि माझी सदाशी चावून लागले तसे भुरकन उडून गेले. मला इतके मस्त ना छोटे छोटे बघा असतात लावे. मी किती वेळ झाला मी ते बसली होती म्हणजे येतील पण नाही आले पुन्हा. त्यांना जरा पण चावलेलं का लगेच जातात. हे बघा. अय हिरो, शेरू कुठे आहे? शेरू ना इकडे पाठच्या पडीमध्ये हा बाथरूममध्ये होता कैदी. हा बाथरूममध्ये असतो सकाळच्या नंतर. त्याला तर बांधून ठेवते तिथे. आई ग, त्यांचा काही भरोसा नाही, कधी पळून जाते ना मला माहीत पडणार नाही. आणि मग शोध. बाबू चला पाणी पिऊया. गरमीने हैराण झालो आहे आम्ही बाबा. खूप गरमी इथे. गावाला इतकी गरमी आहे तर मुंबईमध्ये किती गरमी असेल यावर चर्चा आता आमची चालली होती माझी आणि करिश्माची. आणि आता आम्ही संध्याकाळचं जेवण म्हणजे रात्रीचं जेवण करायला तर घेतो आहे. आज मटकीला छान असे मोड आले, तुम्हाला मी दाखवते. उसळ बनवणार आहे मटकीची आणि चिवडा वगैरे घरामध्ये आहे. म्हणजे उसळ पावाचा बेत आहे. काय कुठला काजूचा? तो पडेल सकाळी. नाही पडेल सकाळी पडेल. तर झटपट रेसिपी मी तुम्हाला दाखवते मटकीची उसळ. आता चुलीवरती बनवणार आहे आणि अजून कसं उजेड आहे ना, तर करिश्माला म्हटलं चूल पटकन पेटव, उजेडात पटकन आपण करून घेऊया. आता बघूया पाव भेटतात की नाही काय माहीत नाही आहे. अरे पण सगळं तयारी करून ठेवतो. नाही पाव मिळाले तर मग कुकरमध्ये भात लावायचा आणि उसळ आणि भात असं होईल. 2 ऑप्शन आम्ही ठेवलेले आहेत. चला तयार करू. पेटली ना चूल? त्याला हे टाक, पानं टाकते. आणि हे बघा, हे आपले मटकी मी आता मूग बोलणार होती. मटकी छान असे मोड आलेले आहेत. त्याची आता उसळ बनवूया पटकन. तर मटकी बघा आम्ही चुलीवरती ना अशी शिजून घेतली. चूल आमची रिकामी चालली होती ना, म्हणून मग उकळून घेतली. आणि थोडीशी मटकी उकडलेली आता ही मिक्सरमध्ये वाटून घेणार. इथे फोडणीसाठी कांदा, तमालपत्र, टोमॅटो आणि लसूण पण आणायचे. लसूण आणायचे घरात. आणि हे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटप जे मी फ्रीजरमध्ये ठेवते ते आता मगाशी बाहेर काढलं होतं, ते आता मेल्ट झालं आहे. आता पटकन फोडणी घालून घेऊया. इथे कढईमध्ये तेल ठेवलं आहे तापत. तेल चांगलं गरम झालं आहे बघा. हिंग टाकलं, लसूण, तमालपत्र, कांदा चांगलं जरा लाल होते. आणि आता चांगलं लाल झालं. तिखट मसाला टाकते. कलर येईल चांगला. आता हा टोमॅटो, हे कांदा खोबऱ्याचं वाटप चांगलं असं मिक्स करून घेऊया. तेल चांगलं सुटेपर्यंत. चांगलं आता परतून झालं आहे. आता ही जी मटकी आहे ना ती टाकूया आपण. आणि ती मिक्सरला पण ती वाटायची, ती जरा गरम आहे म्हणून मी ठेवली आज अशी. चांगली जरा उकळून आता टाकूया हळद. आमच्याकडे कोथिंबीर नाही आहे त्याच्यामुळे कोथिंबीर नाही आहे उसळमध्ये आज. मीठ टाकूया. थोडासा गरम मसाला आणि त्यात पाणी टाकूया परत थोडंसं. जरा पाणी पण टाकले. आता ह्याला जरा उकळी येऊ दे. तोपर्यंत मी तो मिक्सर आहे ना तो लावून घेते पटकन. जाडसर फक्त फिरून घ्यायचं, एकदम बारीक नाही करायचं मिक्सरला. आपल्या आता उसळीला असं कळ यायला सुरुवात झालेली आहे. आणि इथे ते मिक्सरमध्ये पण बघा मी वाटून घेतलेलं आहे जाडसर, ते टाकते आणि व्यवस्थित जरा मिक्स करून घेते. चांगली जशा शिजू देत मग तुम्हाला मी दाखवते. उसळ झाली आपली तयार. बघा कशी मस्त अशी तरी पण आली छानपैकी. पण आमचा उसळ पावचा बेत कॅन्सल झालेला आहे. हा गरम बघा काय जाम गरमी होते बाबा. इथे जरा बाहेर आहे ना चुलीवरती बरं वाटतं जरा. त्याच्या घरामध्ये खूप त्रास होतो. भले अंधार आहे पण काही नाही, अशी भीती आम्हाला नाही वाटत.
आता उसळपाव तर सांगते, पाव काही मिळालं नाही त्याच्यामुळे बेत कॅन्सल झालेलं आहे. खूप अशी स्वप्न बघितली होती की आज उसळपाव खायचं आहे हे म्हणून काल म्हणजे डोळ्यामध्ये धूर झोमतोय नुसता. म्हणून काल रात्री ना मी मटकी भिजत घातली होती. मला उसळपाव खायचं होता आज, पण पाव काय मिळाले नाही. जाऊ दे, आता नेक्स्ट टाईम काहीतरी बनवूया. झाले आता चूल आता बंद करते. थांब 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 मला वाटतं कढई पडेल वाटतं. करिश्मा थांबा 1 मिनटं, थांबा आधी उतरू नको. नाही ना? हां हां हां. चला आता जेवायला अजून वेळ आहे. भाग्य आणि शेरू आता यांना करिश्मा जेवायला देते. अजून भोप्या काय आला नाही आहे. आजचा करते फोन. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे ना, आता मी इथेच थांबवते. तर वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.